Welcome back again. Today we are going to continue our discussion of the play The Importance of Being Earnest, the play which is written by Oscar Wilde. Before we go ahead, I would like to tell you something that this would be the content of this lecture would be divided in two lectures. आज आपण या नाटकाच्या चर्चेला सुरुवात करत असताना तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी मला वाटते की या लेक्चर्सचा जो कंटेंट आहे तो दोन लेक्चरवर डिवाइड होईल. In first lecture we are going to talk about the characters plus plot plus act 1, not plot 1, characters plus act 1 म्हणजे कॅरेक्टर आणि पहिला अंक याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि दुसऱ्या लेक्चरमध्ये ॲक्ट 2 आणि 3 याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि याचा कंटेंट ॲक्च्युअली बरोबर जवळजवळ तेवढाच होईल किंवा हे एक मोठं लेक्चर होईल. त्याऐवजी आपण याचे दोन विभागामध्ये विभाजन करणार आहोत. आपण आत्तापर्यंत काय शिकलो? कॉमेडी ऑफ एकतर ऑस्कर वाईल्ड बद्दल काही माहिती घेतली. ऑस्कर वाईल्ड नंतर त्याचा जन्म कुठं झाला, त्याचं शिक्षण कुठं झालं, त्यानंतर त्याचे आईवडील कोण होते, त्यानं काय काय लिहिलं, त्यानं नॉवेल, स्टोरीज, पोएट्री कलेक्शन आणि प्लेज लिहिले, त्यानं काम कोणत्या ट्रॅडिशनमध्ये केलं, कॉमेडी ऑफ मॅनर्स किंवा आर्ट फॉर आर्ट सेक मुवमेंट, या गोष्टी आपण गेल्या तासाच्या दरम्यान पाहिलेल्या आहेत. आणि इवन कॉमेडी ऑफ मॅनर्स म्हणजे काय आणि त्याचबरोबर आर्ट फॉर आर्ट सेक मुवमेंट म्हणजे काय याच्यावरही आपण चर्चा केलेली आहे. आवर फर्स्ट लेक्चर इज डिवायडेड इन 2 parts. In first part we will talk about characters and second part we will talk about act first or contents of act first. Who are the characters or which are the characters to whom we are going to meet to see in this play? So there is Jack Worthing or Jack Worthing is also Mr. Earnest. Mr. Earnest Worthing. Now look, see, Earnest Worthing is surname or it is a name which is typically written in England. Okay, एका विशिष्ट पद्धतीनं हे अशा प्रकारचं नाव असतं, तसं हे नाव आहे. अँड अर्नेस्ट इज ऑल्सो इन द टायटल ऑफ द प्ले. अर्नेस्ट हे टायटल ऑफ द प्लेमध्ये सुद्धा आहे. पण अर्नेस्ट वर्थिंग अशा नावाची व्यक्ती या नाटकामध्ये नाही. ह्या नावाचं कॅरेक्टर या नाटकामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. साधारणपणे नॉर्मली वी सी दॅट देर आर सर्टन फॅमिलीज whose name is very much of importance, such as पाटील. ओके, पाटील असणं हे समाजामध्ये एक प्रतिष्ठेची बाब असते. पाटलाचा पोर किंवा पाटलाच्या म्हणजे या नाटकाच्या टायटलमध्ये इम्पॉर्टन्स ऑफ बिईंग अर्नेस्टच्या ऐवजी आपण इम्पॉर्टन्स ऑफ बिईंग पाटील असं घातल्यावर त्याचा एक सेन्स होतो. तोच सेन्स इथं या नाटकाच्या टायटलमध्ये आहे. आणि तो सेन्स अर्नेस्ट वर्थिंग ह्या कॅरेक्टरनी आपल्याला एक्सप्लेन केलेला आहे, पण प्रत्यक्षात हे कॅरेक्टर या नाटकामध्ये नाही. सो मिस्टर जॅक वर्थिंग प्रिटेंड्स दॅट ही इज अर्नेस्ट वर्थिंग. जॅक वर्थिंग हा एक प्रिटेंड करतो किंवा असं ढोंग करतो की मी अर्नेस्ट वर्थिंग आहे. त्याच्यासाठीची काय कारण आहे. जॅक वर्थिंग इज अ hero of the play. There are 2 characters, Algernon Moncrief and Jack Worthing, who play significant role in this play. They are of equal importance. आता महत्त्व वाईज आपण जर म्हटलं
तर अल्जेर्नॉन आणि जॅक वर्दिंग ह्याला इक्वल इम्पॉर्टन्स या नाटकामध्ये आहे. बट ॲक्च्युअल हिरो ऑफ द प्ले इज जॅक वर्दिंग. वर्क इज इट कॅन बी सेड, असं म्हटलं जाऊ शकतं की जॅक वर्दिंग आणि अर्नेस्ट वर्दिंग, अल्जेर्नॉन मॉनक्रिफ हे तसे तेवढ्याच महत्त्वाची दोन कॅरेक्टर आहेत, परंतु जो लिडिंग रोल आहे, जे की भूमिका आहे, ती भूमिका ही जॅक वर्दिंगला आहे. म्हणून वी कॅन से दॅट ही इज हिरो ऑफ द प्ले. As such, this Jack Worthing lives in Hertfordshire, a countryside. He has a countryside manor. Manor म्हणजे राजवाडा. या मॅनरमध्ये तो राहतो. अँड हिअर ही लिव्स विथ सर्टन रिस्पॉन्सिबिलिटीज. तो हार्टफोर्डशायर या गावामध्ये राहतो आणि त्या गावामध्ये राहत असताना त्याच्या काही जबाबदाऱ्या आहेत. ही बाब आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. नाव ही व्हिजिट्स लंडन इन डिस्गाईज. आणि तो ढोंग करून म्हणजे दुसऱ्याचं नाव घेऊन तो लंडनला व्हिजिट करत असतो. लंडनमध्ये साधारणपणे 3-4 दिवस, एक आता आठवडाभर राहत असतो. अँड हिअर ही फॉल्स इन लंडन, ही फॉल्स विथ ए गर्ल, ए लेडी नेम्ड ग्वेंडेलेन. ग्वेंडेलेन नावाच्या मुलीच्या तो प्रेमात पडतो. नाव द रोड ऑफ लव इज नेवर स्मूथ. प्रेमाचा रस्ता तेवढा स्मूथ नसतो. हा ग्वेंडेलिनच्या प्रेमात पडतो, पण ही फेसेस अपोजिशन. ही फेसेस अपोजिशन बिकॉज ही डझंट नो हिज पॅरेंटेज. म्हणजे तो कोणाचा मुलगा आहे याबद्दलची माहिती त्याला नसते. ॲक्च्युअली काय झालेलं असते, लहानपणी एका बॅगमध्ये रेल्वे स्टेशनच्या क्लोक रूममध्ये तो सापडलेला असतो एका मिस्टर कार्डिवना. आणि तो तिथं पाहिल्यानंतर तो लहान रडणाऱ्या मुलाला ते घेऊन घरी जातात आणि त्याचं नाव जॅक वर्दिंग ठेवतात. कारण वर्दिंग ह्या सी साईड असणाऱ्या टुरिस्ट सेंटरचं तिकीट त्याच्या घरात, त्याच्या खिशामध्ये असते, म्हणून तो जॅक आणि हे वर्दिंग असं नाव त्याचं ठेवतात. आता हा वाढत असताना आणि मग याचे पॅरेंटेज माहीत नसल्यामुळं तो जिच्या प्रेमात पडतो ग्वेंडोलेनच्या, तिची आई ब्रॅकनेल जी असते, ती लेडी ब्रॅकनेल जी असते, ती त्याला त्याच्या लग्नाला परवानगी देत नाही. म्हणजे प्रेमामध्ये त्यांना विरोध होतो आणि फायनली ते प्रेम त्याला मिळतं. हे गोष्टीचं खरं कथासूत्र आहे आणि त्या कथासूत्राशी जॅक वर्दिंग हा रिलेट असल्यामुळं खऱ्या अर्थानं या नाटकाचा तो हिरो आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आता याच्यामध्ये तेवढंच महत्त्वाचं आणखीन क्रुशियल रोल पार पाडणारं दुसरं कॅरेक्टर येतं, ते म्हणजे अल्जेर्नॉन मॉनक्रिफ. आता हा अल्जेर्नॉन मॉनक्रिफ हा कोण आहे? ॲक्च्युअली अल्जेर्नॉन मॉनक्रिफ हा लंडनमध्ये राहणारा एक जंटलमॅन आहे. ही लिव्ज इन लंडन. ही इज अ पर्सन हू लिव्ज इन लंडन अँड ही इज अ जंटलमॅन, यंग जंटलमॅन. आता हा जंटलमॅन आहे का? त्याच्या सगळ्या कृतीवरून ही गोष्ट चॅलेंजेबल आहे. whether he is a gentleman is a challenging aspect, a challenging thing. You can challenge it, but after all, by his age and by his living, you can call him a gentleman. He is a nephew of Lady Bracknell. तो लेडी ब्रॅकनेलचा नेफ्यू आहे आणि ॲक्च्युअली ही डझंट लाईक द इम्पोजिंग नेचर ऑफ ब्रॅकनेल. ब्रॅकनेलचं त्याच्यावर लादण्याचं नेचर जे आहे ते तिला आवडत नाही. बिकॉज ऑफ फॉर हिज ऑन्ट ही हॅज टू होस्ट or he has to accompany her when she hosts many people, her friends, and her friends are old ladies, and in their company he is not happy, and त्यांच्या कंपनीमध्ये तो हॅपी नसतो.
ती त्याच्यावर काही गोष्टी लादते. म्हणजे माझ्या कार्यक्रमाच्या दरम्यान मी एखाद्या मैत्रिणीला बोलवतो तर त्यावेळी तू जेवायला पाहिजेस, कारण का माझा नवरावर घरातच बसलेला असतो, त्याला जेवायला माझ्याबरोबर आवडत नाही. आणि इथं त्या स्त्रिया आपल्या नवऱ्याबरोबर जे प्रेमाचे चाळे करतात ते त्याला आवडत नाहीत, किंवा ते त्याला थोडेसे कमी वाटतात, म्हणून त्याला ही गोष्ट आवडत नाही. There isn't love in between husband and wife, so there cannot be flirting between them, and this flirting irritates him at the dining. जे जेवणाच्या दरम्यान हे जे फ्लर्टिंग असतं त्याचा त्याला त्रास होत असतो, म्हणून त्याला हे आवडत नसते. नाव ॲज शी इज इम्पोजिंग, त्याच्यावरती लादलेली गोष्टी लादते, म्हणून तो काय करतो की ही अल्सो ढोंग करतो, दुसऱ्याचं रूप घेऊन बाहेर जात असतो. तो सांगतो की माझा बनबरी नावाचा एक मित्र आहे आणि हा मित्र आजारी आहे, म्हणून त्याला व्हिजिट करायला तो आठवडाभर वीक्स टुगेदर ही गोज आउट. सो ही हॅज ऑल्सो डेव्हलप्ड वन प्रिटेन्स, असं एक ढोंग त्यानं, एक एक्सक्यूज हॅज बीन डेव्हलप्ड, एक कारण असं शोधून काढलेलं आहे टू गो आउट इन नेचर, बिकॉज ही डज नॉट लाईक लंडन ॲटमॉस्फिअर. सो ही सेज दॅट माय फ्रेंड मिस्टर बनबरी लिव्स ऑन कंट्रीसाईड अँड देअर ही इज सिक, आणि तो काय असतो, सिक असतो, आजारी असतो. आणि मग हा आजारी असल्यामुळं त्याला पाहण्यासाठी, त्याची काळजी घेण्यासाठी तो तिकडं जात असतो, असं त्यानं सांगितलं. आणि म्हणजे तो सांगत असतो आणि बाहेर जात असतो, असा हा अल्जेर्नॉन आहे. अल्जेर्नॉन व्हेन ही व्हिजिट्स हार्टफोर्डशायर ज्यावेळी तो भेट देतो त्यावेळी तिथं तो मिस सेसिलीच्या प्रेमात पडतो. ही फॉल्स इन लव्ह विथ मिस सेसिली, दे गेट एंगेज्ड अँड ही अर्नेस्टली वॉन्ट्स टू गेट मॅरिड विथ मिस सेसिली. And his marriage is also opposed by Mr. Jack Worthing. Now, these two girls, Gwendolen, who falls in love with Jack Worthing, and Cecily, who falls in love with Algernon, both of these girls, दोन्हीही या मुली, both of these girls fall in love with their respective lovers because their name was said to be Earnest Worthing. त्यांचं नाव काय सांगितलं होतं, अर्नेस्ट वर्थिंग सांगितलं. म्हणजे दोन्ही मुली त्यांच्या प्रेमात का पडल्या, कारण का त्यांना सांगितलं होतं की आमचं नाव आहे अर्नेस्ट वर्थिंग. अँड इट कम्स टू सरफेस दॅट नायदर ऑफ देम इज अर्नेस्ट वर्थिंग. And they had just fixed their attention on the fact that they would marry to the person whose name is Earnest Worthing. Any other thing would not do. म्हणजे ज्याचं नाव अर्नेस्ट वर्थिंग असेल अशाच मुलाशी लग्न करणार असं त्यांनी ठरवलं होतं. आणि त्यांचं नाव अर्नेस्ट वर्थिंग नव्हतं, त्यामुळं त्यांचं त्या मुलींशी सेसिली आणि ग्वेंडोलेन यांच्याशी लग्न होणार नव्हतं. ॲज दे हॅड नो नेम अर्नेस्ट वर्थिंग, दे वेर नॉट एबल टू मॅरी विथ सेसिली अँड ग्वेंडोलेन. अँड दॅट थिंग एम्फॅसायझेस ऑर सिग्निफाईज इम्पॉर्टन्स ऑफ बिईंग अर्नेस्ट. आणि ही गोष्ट, या आडनावाचं महत्त्व काय आहे, हे आडनाव आणि हे नाव असेल तरच त्यांना लग्न करणार असेल, पाटलाचं असेल तरच या गोष्टी मिळतील, अशी जी मानसिकता असते ती मानसिकता या माध्यमातून आपल्याला स्पष्ट होते. सो दिस इज अ थिंग दॅट both of these girls say that they would marry to a person if his name is Earnest Worthing.
And both in the situations which will develop later, you will come to know that both of these girls were introduced by their lovers as Earnest Worthings, not as their real names. And later, both of these girls discover that they are not Earnest Worthing, so they deny to marry with them, and they get, means afterwards they accept. Now, the whole story of the play is about the means falling of these two young men in love with the girls under the name of Ernest Worthing, and later girls discover that they are not Ernest Worthings. They still compromise when they decide to Christian themselves as Ernest Worthing. And later, Lady Bracknell does not agree to marry them, but as Lady Bracknell finds Miss Prism, and Miss Prism discovers that Mr. Worthing is, or John Worthing is none other than Ernest Worthing, a nephew to लेडी ब्रॅकनेल. म्हणजे ह्या सगळ्या घटना ज्या घडत असतात त्या घटना तुम्हाला पुढच्या नाटकाच्या पहिल्या अंकामध्ये, दुसऱ्या अंकामध्ये, तिसऱ्या अंकामध्ये स्पष्ट होतील आणि त्या माध्यमातून आपल्याला या गोष्टी समजतील. ग्वेंडोलन फेअरफॅक्स, आता हे अनदर वन, शी कॅन बी कॉल्ड, और दिस प्ले ॲक्च्युअली डज नॉट हॅव अ हिरो बट इट हॅज टू हिरोज, and does not have a heroine but it has two heroines. One is Gwendolyn Fairfax, and the marriage of two young men with two young ladies is the मेन टॅगलाईन ऑफ द स्टोरी. या गोष्टीची खरी टॅगलाईन ही आहे. त्याच्यातली ग्वेंडोलिन फेअरफॅक्स इज ए यंग लेडी. शी इज इन लव विथ जॅक वर्थिंग, who's and not Jack Worthing but Mr. Earnest Worthing. And she says that I would love to marry you because in the name there is certain jingling, there is certain bell in the ringing in this bell that will enable me to marry you. She is daughter of Lady Bracknell. She is daughter of Lady Bracknell. Lady Bracknell ची ती मुलगी आहे. She is daughter to Lady Bracknell. Lady Bracknell ची ती मुलगी आहे, and she has rights to deny her. Then there is Lady Bracknell. Lady Bracknell is an important and significant character in this play. हे एक इम्पॉर्टंट, महत्त्वाचं आणि सिग्निफिकंट, नाटकाला एक दिशा देणारं असं एक कॅरेक्टर या नाटकातलं आहे. लेडी ब्रॅकनेल इज ए टिपिकल व्हिक्टोरियन लेडी. म्हणजे टिपिकल व्हिक्टोरियन लेडी हू जस्ट गिव्स इम्पॉर्टन्स टू हर सोशल स्टेटस. तिच्या सोशल स्टेटसला महत्त्व देणारी ती आहे. ॲज वेल ॲज शी अटॅचेस टू मच इम्पॉर्टन्स टू द attitudes which are related with the class attitudes. मी पाटलाच आहे असं म्हणण्याची जी ॲटिट्यूड आहे त्या ॲटिट्यूड्स ही क्लास ॲटिट्यूडशी तो रिलेटेड असतो. और मिडल क्लास ॲटिट्यूड, दिस थिंग्स which see in Lady Bracknell, and she is a representative of that class. She is representative of that Victorian class. And their manners are criticized or satirized through character of Lady Bracknell. Lady Bracknellच्या कॅरेक्टरच्या माध्यमातून ह्या नाटकामध्ये त्या समाजाची किंवा त्या सोसायटीचे लक्षणं ही क्रिटिसाइज केलेली आहे. अँड शी इज द पर्सन हू ऑब्जेक्ट्स टू द मॅरेज. देन Cecily Cardew is another one young lady who is ward of Jack Worthing. जॅक वर्थिंगच्या हाताखाली, जॅक वर्थिंगच्या निगराणीखाली जिची वाढ जिला बघायला टाकलेलं असते ती सेसिली कार्ड्यू. Cecily Cardew's father had found Jack Worthing on the railway station, and he was brought up in the family. As he grew,
His father thought that he is a well fellow, is a good fellow. So he gave authority of looking after Cecily Cardew to Jack Worthing, and he said that until the age of 25 she cannot marry, or she has to have your consent before the marriage. He had put condition in his will. Now this becomes a problem in love life of Cecily Cardew, and हे Cecily Cardewच्या love life मध्ये हा problem. She is in love and she cannot marry at her will. Jack controls her, and this brings problem in the progression of her love to Mr. Worthing. मिस्टर वर्थिंगशी अल्जर्नाच्या लग्नामध्ये येणारी ही अडचण असते. मिस प्रिझम इज ए गव्हर्नेस ऑफ सेसिली कार्ड्यू. म्हणजे जॅक वर्थिंग appoints Miss Prism a governess to Cecily Cardew, and she is in control of her teaching. तिला शिकवण्याची जबाबदारी ही मिस प्रिझमला दिलेली असते. And the canon Chasuble is the priest of the parish in which जॅक वर्थिंग लिव्ह. जॅक वर्थिंग ज्या गावामध्ये राहतो त्या चर्चमधला हा प्रिस्ट असतो. And he had an attraction towards Miss Prism, that they had a kind of flirting, or there is a flirting between these two characters, and this flirting is shown in this play. आणि हे जे फ्लर्टिंग आहे त्यांच्यामधले प्रेमाचे चाळे हे ह्याच्यामध्ये दाखवलेले. There is Lane. Lane is a butler at Algernon's home at Mayfair. मेफेअरच्या फ्लॅटमध्ये, लंडनच्या त्या फ्लॅटमध्ये तो त्याचा बटलर असतो. आणि मरीमन इज जॅक्स बटलर. तर अशा प्रकारे हे 6-7 कॅरेक्टर, 8-9 कॅरेक्टर आपल्याला या नाटकामध्ये भेटतात. परंतु या नाटकामध्ये आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की देअर इज नो कॅरेक्टर नेम्ड अर्नेस्ट वर्थिंग. Still, this Earnest Worthing is important figure in this play. How he is important figure in this play, we would see as we progress in our discussion of the play. आपल्या नाटकाचं हे डिस्कशन करत असताना ही गोष्ट कशी महत्त्वाची आहे हे आपण लक्षात घेऊ. Now let us talk about how this what happens in this play. What is happening in this play? Let us see, or let us take just a certain progressing line of how does it happen in this play. First thing is that this action takes place at Mayfair flat in London. There Lady Bracknell is about to come, and Mr. Algernon Moncrief in his home is waiting Lady Bracknell. But instead of Lady Bracknell, Jack Worthing comes there, or Earnest Worthing comes there. Earnest Worthing comes there. And Algernon had certain queries, certain questions about last visit of Jack Worthing. He poses those questions and he discovers his reality. Jack Worthing is in love with Lady Bracknell's daughter. Meanwhile, Lady Bracknell comes and Cucumber's incident takes place. Jack Algernon takes Bracknell to the musical instrument room to give space for Jack Worthing to propose to Lady Gwendolen. And he proposes, but when Lady Bracknell comes back and when
it was declared on her that they were about to marry, she tries to know something about Jack Worthing, and she discovers that he does not have parents. Then she rejects their marriage. आणि म्हणजे यानंतर तिला लक्षात येते की ह्याला कोण आईबाप नाहीत, त्यावेळी ती त्या लग्नाला नकार देते. ओके. आता याच कालावधीमध्ये नकार दिल्यानंतर when she tells this story to Gwendolyn, instead of rejecting him, she develops a lot of more intense attachment with him, because she feels that how romantic it is that you were found on the railway station in a cloakroom and you were brought up in this fashion. These all things intrigue Gwendolyn, and she develops a kind of attachment with him, and she decides to marry him. Okay. And she intends to visit his country house. When she is taking down, when Jack Worthing tells her his address, Algernon also writes the address on the cup of his shirt, on the त्याच्या हाताच्या कपवर तो पत्ता लिहून घेतो. आणि तो इव्हेंट म्हणजे ॲट द एंड ऑफ फर्स्ट ॲक्ट वी सी टू पीपल, लेडी ग्वेंडोलेन अँड अल्जर्नॉन, intending to visit the country house at Hertfordshire. हर्टफोर्डशायरमधलं जे कंट्री हाऊस आहे त्याला हे भेट देणार असतात, असं पहिल्या अंकाच्या शेवटी आपल्याला लक्षात येतं. तर ही लाईन घेऊन आपण आता या अंकाचा थोडासा डिटेलमध्ये अभ्यास करू. ओके. द फर्स्ट थिंग दॅट धिस act takes place at Algernon Moncrief's house, which is at Mayfair, the fashionable area of London West End. London West Endचा जो फॅशनेबल एरिया आहे त्या एरियामध्ये ही गोष्ट घडत असते. Aunt Augusta of Algernon, that is Lady Bracknell, Augusta is about to visit visit his nephew Algernon. Now for that visit, for Aunt Augusta, Algernon had made cucumber sandwiches which were liked by her, and he had asked Lane before he had asked Lane to bring cucumbers. He had made sandwiches, he had made tea, and he was preparing everything. He was laying everything in the right posture in the expectation that Lady Bracknell is about to come. Lady Bracknell येणार आहे अशा हेतून तिथं त्याची तयारी चाललेली असते. But what happens? Instead of Lady Bracknell, the announcement of name of Jack Worthing is done. Jack Worthingच्या नावाची अनाउन्समेंट केली जाते की Jack Worthing is coming. He is there, sir. Mr. Lane comes and he tells that Mr. Jack Worthing, Earnest Worthing is coming. Now Earnest Worthing is not Earnest Worthing, but his name is Jack Worthing. Algernon is pleased, is happy to meet his friend, and he says that what has brought you here, and they come there. Then Jack Worthing extends his hand to eat cucumbers. Algernon tells that these cucumber sandwiches are made for his aunt. Instead, he is free to eat the bread and butter
विच इज मेंट फॉर लेडी ग्वेंडोलिन. ग्वेंडोलिनसाठी जे हे आहे ते तू खाऊ शकतो. सो ही ट्रायज टू ईट, ही ईट्स द ब्रेड अँड बटर, वेअर ॲज Algernon Moncrief is eating all these things, eating cucumbers. Then Algernon Moncrief says that you are eating bread and butter as if Lady Gwendolen is already yours. Lady Gwendolen is already yours. म्हणजे ती अगोदरच तुझी, अजून लग्नाच्या अगोदरच तिच्याशी लग्न झाले, एवढ्या अधिकारानं तू तिच्यासाठी ठेवलेले ब्रेड अँड बटर खात आहेस, असं त्याला सांगत असतोय. अँड you might see that you are married with Gwendolen, but I will not permit you to marry him. I will not give my sanction, my willingness to marry her to you, because unless you tell me the secret about Cecily. Then he says that, who is Cecily? I don't know. Means he finds that he just Jack Worthing gets confused because how Algernon Moncrief came to know about Cecily, or what happened. So he first flatly denies that I don't know any person like Cecily Moncrief. But Algernon asks Lane to bring the cigarette case which was left by Jack Worthing ड्युरिंग हिज लास्ट व्हिजिट. त्याच्या लास्ट व्हिजिटच्या दरम्यान जे एक सिगरेटचं केस त्यानं ठेवून गेला होता ते आणायला सांगतो. अँड वेन द सिगरेट केस इज ओपन, ऑन द सिगरेट केस he says, Algernon says that this is presented by a small Cecily. And then he asks, who is Cecily? Then he says that Cecily is my aunt. माझी आत्ती आहे असं तो सांगतो. बट ही सेज दॅट हाऊ अन ऑन्ट वुड बी अ स्मॉल. इट इज रिटन ए स्मॉल फ्रॉम अ स्मॉल Cecily. हाऊ कुड बी शी ऑन्ट? लेट अस ॲक्सेप्ट दॅट शी इज ऑन्ट. म्हणजे ही तुझी कशी आत्ती असेल, पण तरी पण म्हणा की ती तुझी आत्ती आहे. पण हाऊ वुड शी कॉल यू अंकल जॅक? म्हणजे काय म्हटली ती? फ्रॉम अ स्मॉल Cecily टू अंकल जॅक. व्हेन ऑल दीज थिंग्स आर डिस्कवर्ड, जॅक वर्थिंग थिंक्स दॅट नाव there isn't anything to hide this fact. So he says that Cecily is a ward, or she is a daughter of Mr. Cardew, whose guardianship is with him. Then he asks him, then he says that okay. Then Algernon asks Jack Worthing to tell him why he takes name Earnest Worthing. And unless and until he tells the complete truth about this disguise, about this pretense, he would not allow him, or he would not give permission for the marriage of Cecily with Jack Worthing. त्यांच्या लग्नाला जोपर्यंत तो अर्नेस्ट वर्थिंग हे अशा नावानं का येतो हे सांगत नाही, तोपर्यंत तो ही गोष्ट करणार नाही असं त्यांना सांगतो. नाव देन जॅक वर्थिंग ॲडमिट्स. व्हॉट डज ही ॲडमिट? ही टेल्स हिम दॅट आय एम नॉट अर्नेस्ट वर्थिंग, बट माय नेम इज जॅक वर्थिंग. मी काय अर्नेस्ट वर्थिंग नाही, पण माझं नाव काय आहे? जॅक वर्थिंग. And whenever I come to London, I come in the name of Earnest, as Earnest Worthing. आणि मी ज्या ज्यावेळी लंडनला येतो त्यावेळी अर्नेस्ट वर्थिंग म्हणून येत असतो. नाव
Algernon Moncrief asks him, why do you take name Ernest Worthing? Why not you come as Jack Worthing here? Is there something which is hideous, which is not acceptable? So he says that unless and until you tell me your cause behind adopting this name, हे नाव घेण्याच्या काय कारण आहे हे जोपर्यंत तू मला सांगत नाहीस आणि ते मला जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत मी तुझं लग्न त्या लग्नाला परवानगी देणार नाही. Then he says that I am not I am not Ernest Worthing. I am Jack Worthing. And I was found to Mr. Thomas Worthing, Cardew, on a railway station. He brought me to home. And there I started growing up. As I grew up as a good man, Thomas Cardew thrust the work of looking after Cecily to me. And that made me very serious. Once you want to bring up a small child, you have to behave as a model, as an example in front of that पर्सन. एखाद्या व्यक्तीला वाढवण्याची जबाबदारी तुम्हाला दिली तर त्या व्यक्तीच्या समोर तुम्हाला एक मॉडेल म्हणून सॅम्पल म्हणून उभा राहायला पाहिजे. आणि मग इथं सदा सर्व काळ ऑल द टाइम्स ही हॅज टू बिहेव ॲज ए सिरियस पर्सन. And as a young man cannot live serious life. He is young. He wants to live happily. He wants to live happily. He wants an happiness. त्याला आनंद पाहिजे. आणि तो आनंद घ्यायचा म्हणजे पार्टीमध्ये या त्या गोष्टीमध्ये जायला पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी प्रेमात पडायला पाहिजे. परंतु his responsibility, Jack Worthing's responsibility to bring up Cecily Cardew makes it completely impossible. For his personal enjoyment, he tells him that I take just leave from my home and come to meet Mr. Worthing, Ernest Worthing, who lives in Albany Hotel. अल्बानी हॉटेलमध्ये तो राहतोय. त्या अल्बानी हॉटेलमध्ये त्याला भेट देण्यासाठी मी येतो असं घरी सांगून आय कम हिअर. ओके. नाव जॅक वर्थिंग is a guardian, and to deliver his responsibilities in a good manner, he devises this disguise. Because in at countryside, what as guardian of Cecily, he has to take a high moral tone. And he did not feel comfortable to enjoy himself there. But still he wanted some pleasures. He wanted change. And to enjoy that change, he takes the name of Ernest Worthing and he visits London. And during his visits, he falls in love with Gwendolyn. आणि त्या विजिट्स दरम्यान तो ग्वेंडोलिनच्या प्रेमात पडतो. आफ्टर लिसनिंग दिस, मिस्टर अल्जेरनॉन मॉनक्रिफ्ट इज जस्ट इज सॅटिस्फाईड विथ दिस एक्सप्लेनेशन. हे जे एक्सप्लेनेशन आहे त्यामुळे त्याचं समाधान होतं. देन ही goes or he tells his burying, because he had also one reason to be troubled in London. In London,
the high society in which he was living, लंडनमध्ये हाय सोसायटी, ज्या सोसायटीमध्ये तो राहतो, त्याचं रिप्रेझेंटेशन कोण करतं? तर ऑन्ट ऑगस्टा और लेडी ब्रॅकनेल. लेडी ब्रॅकनेल जी आहे ती त्या समाजाचं रिप्रेझेंटेशन प्रतिनिधित्व करते. अँड शी इन्व्हाइट्स many people for party at his home, and when they come at home, he has to attend the party, and this makes him bore, this makes him very sad and unhappy. To avoid this unhappiness, he has told to Lady Bracknell that I have a friend named Bunbury who lives at the countryside and he is sick. He is alone. He needs my attention. He needs my, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, attention. And so under that pretext, Algernon goes to visit Bunbury. And this thing he calls Bunburying. And he agrees and he tells that Mr. Jack Worthing is also Bunburying. And he promises that he will help help him in his proposing. On the very evening, one lady was coming there for party in his home, and such things Algernon Moncrief did not like. So he had discovered this thing. Now, after this whole thing is discovered, is known, Lady Bracknell comes. Lady Bracknell arrives on the scene. Now, when lady, she immediately asks about the cucumber sandwich, which is her favorite. But what had happened, in forgetfulness, till then, Algernon Moncrief had ate all the cucumbers, and when he looks at the plate is empty. He just shouts at Mr. What is his name? Mr. Lane, and he says that I had asked you to bring cucumbers. And Mr. Lane gives the explanation. Cucumbers, sir. I went in the market and even for ready money, cucumbers were not available in the market. मी मार्केटमध्ये गेलो आणि इवन त्या पैशासाठी तिथं काय आपल्याला हे कुकुंबर्स मिळाले नाहीत. अशा प्रकारचं एक्सप्लेनेशन तो देतो आणि ते एक्सप्लेनेशन लेडी ब्रॅकनेलला हे करायला लागतं, स्वीकारायला लागतं. And this is very good thing, which good explanation, which gives us a kind of lightness to this. Now, Algernon tells his aunt to come in the music room so that he can, because he was passionate about music and he wanted her to listen the new tune or the new music he had composed, so she takes him. And Lady Bracknell is accompanied by Gwendolen. When Lady Bracknell is going in the upper chamber, she asks Gwendolen to accompany him, but she says that I will stay behind. Now, when Lady Gwendolen and Jack, they stay behind, Jack talks about the weather, and Lady Gwendolen tells that I suspect those people who
who say that the weather is good, who make some certain statements about weather, I suspect those people because they have something to say. And then Jack Worthing declares his love to Gwendolyn, and Gwendolyn also accepts, and she tells that I love you because your name Earnest Worthing, it rings like bell in my ears. माझ्या कानामध्ये ते एखाद्या घंटीसारखं वाजतं. कुछ कुछ होता है when I listen your name, and for your name's sake I will marry. Then मिस्टर जॅक वर्दिंग आस्क्स, मग ती म्हणते की मला तुमचं नाव फारच आवडतं आणि तुमच्या नावाच्या मी एवढी प्रेमात आहे की मी त्या नावासाठी तुमच्याबरोबर लग्न करेन. मग त्यावेळी ते त्याचं नाव नसतंय. मग त्यावेळी तो ऐकलो, बरं समज तुझं माझं नाव दुसरं एखादं असलं काहीतरी, जॅक वर्दिंग, जॅक हे असल्या नावाच्या माणसाकडे मी चुकूनसुद्धा बघणार नाही असं ते डिक्लेअर करतं. आणि ही प्रपोजेस टू लेडी ग्वेंडोलेनला तो प्रपोज करतो. आणि तो प्रपोज करत असताना त्याच वेळी आंट अगस्टा और लेडी ब्रॅकनेल रिटर्न्स. आता लेडी ब्रॅकनेल आल्यानंतर शी ऑब्जेक्ट्स. आता पहिली गोष्ट आहे की काय की बाबा हे लग्न ती डिक्लेअर होतं की आम्ही दोघं लग्न करणार आहे, पण आंट ऑगस्टाची जोपर्यंत मान्यता नाही तोपर्यंत ते लग्न होणार नाही. दिस प्रपोजल इज ओनली प्रपोजल विच इज देअर. दिस प्रपोजल इज ओनली प्रपोजल विच इज देअर. तेव्हा हे जे प्रपोजल आहे हेच फक्त प्रपोजल आहे की जे प्रपोजल लेडी ब्रॅकनेल डिनाय करते, नाही म्हणते हे असल्या काही गोष्टी, हे काय होणार नाही. बिफोर आय गिव्ह माय परमिशन आय वूड लाईक टू इंटरव्ह्यू जॅक वर्थिंग. आता लेडी ब्रॅकनेल इंटरव्ह्यू जॅक वर्थिंग, इन विच इंटरव्ह्यू जॅक वर्थिंग टेल्स एव्हरीथिंग अबाउट हिम अँड ही टेल्स द ट्रूथ ऑफ एव्हरीथिंग. ज्यावेळी ह्या ब्रॅकनेल त्याची इंटरव्ह्यू घेतात त्यावेळी इंटरव्ह्यूमध्ये तो सगळ्या गोष्टी खऱ्या सांगतो. पण अँड ही आस्क दॅट व्हॉट इज अबाउट युअर पॅरेंटेज. तो सांगत नाही माझं नाव अर्नेस्ट वर्थिंग आहे सांगतो, याच्या व्यतिरिक्त बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तो तिला खऱ्या सांगतो. तर तो सांगतो की शी सेज दॅट यू ब्रिंग युअर पेरेंट्स, बट ही सेज हू आर युअर पेरेंट्स, व्हॉट फॅमिली यू बिलॉंग टू. सोशली स्टँडर्ड पर्सन, सामाजिकदृष्ट्या उच्चभ्रू असणाऱ्या समाजामध्ये लग्न करताना पाटलाची पोरगी पाटलाच्याच घरात दिली जाते, किंवा पाटलाच्या मुलाशी सोयरी करताना एका विशिष्ट अशा प्रकारची जी गोष्ट आहे त्यानुसार ती म्हणते की तुझं हे कोणतं, फॅमिली कुठली. देन ही टेल्स दॅट ॲक्च्युअली ही डू नॉट हॅव फादर. He says that having a single person of, she says not single parent, but I don't know who are my parents because I was found on railway station in a cloakroom at Victoria to Thomas Cardew. He brought me and he gave me the name Worthing because he was traveling to the place named Worthing and its ticket was in his pocket. सो हाव ही गॉट हिज नेम. अशा प्रकारे हे नाव त्याला मिळालं, ही गोष्ट तो तिला सांगतो. अँड दिस एनरेजेस हर. शी सेज दॅट आय विल नॉट परमिट यू टू मॅरी माय डॉटर. इट इज इम्पॉसिबल. यू प्रोड्यूस युअर पेरेंट्स अँड देन आय कॅन मॅरी यू टू माय डॉटर. आय कॅन गिव्ह परमिशन टू मॅरी. Then Lady Bracknell and Gwendolyn goes. Algernon comes. Jack shares all details what happened during the interview. इंटरव्ह्यूच्या दरम्यान काय झालं त्या घटना सगळ्या अल्जेर्ननला तो सांगतो की अशा मी सगळ्या गोष्टी सांगितल्या.
and that has discouraged him. Now see, in this play, then means everything is known. Now see, then Gwendolen comes back, and Gwendolen tells that I would like to marry you. I would like to marry you. I have heard everything from my mother, and you don't have parents. The kind of way, the way in which you were found and you were brought up, that is a romantic thing, and I like this the kind of adventures. So I will marry with you, and I would visit your country house. Let me know the address. Then he gives address of his manor house at Hertfordshire. And this when this Hertfordshire, when this address is being told, Mr. Algernon writes that address on his cup, and he he wants to visit that place. So in this way, whole thing happens in the first act of this play. या नाटकाच्या पहिल्या ॲक्टमध्ये अशा या सगळ्या गोष्टी घडतात. ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आता आता तुम्हाला एक गोष्ट इथं लक्षात येईल की मिस्टर अल्जर्नॉनला त्याचा पत्तासुद्धा माहीत नव्हता, अल्जर्नॉन मॉनक्रिफला. असं होईल का किंवा दे आर बोथ फ्रेंड्स अँड नोबडी नोज द ॲड्रेसेस ऑफ इच अदर. जवळचे मित्र आहेत आणि त्यांचे पत्ते माहीत नाहीत, असं होईल का? असं होणार नाही. नॉर्मल सिच्युएशनमध्ये असं होणार नाही. परंतु अशा फनी कॉमेडीमध्ये, अशा विनोदी नाटकामध्ये अशी गोष्ट होत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोघंही दोन प्रकारचं जीवन जगत असतात. दोन्हीही मित्र दोन प्रकारचं जीवन जगत असतात. म्हणजे एक शहरामध्ये एका नावानं राहत असतो आणि खेडेगावामध्ये एका नावानं राहत असतो. एक शहरामध्ये कंटाळा आला की दुसऱ्या एका कॉजसाठी, बनबरीसाठी तो जात असतो. अशा प्रकारची ही घटना कुठं घडत नाही. परंतु विनोदी नाटकामध्ये अशा सगळ्या गोष्टी स्वीकारार्ह असतात. तर अशा पद्धतीनं आपलं पहिल्या अंकाच्यामध्ये जी गोष्ट झाली त्याच्याबद्दलची आपली चर्चा झालेली आहे. या चर्चेदरम्यान आपण ज्या गोष्टी पाहिल्या त्यामध्ये एकतर ही घटना सगळी मेप्लेअरमध्ये अल्जर्नॉन मॉनक्रिफच्या फ्लॅटमध्ये घडते. अल्जर्नॉन मॉनक्रिफला काही जॅक वर्थिंगबद्दल किंवा अर्नेस्ट वर्थिंगबद्दलच्या काही गोष्टीबद्दल माहिती पण असते. तर तो त्याच्याकडून ती माहिती घेतो. त्याच वेळी म्हणजे त्याचं समाधान झाल्यावरच तो त्यांच्या प्रेमाला हिरवा कंदील दाखवतो आणि मग त्यानंतर त्यांचं लग्नाचं प्रपोजिंग होतं आणि त्या लग्नासाठी लेडी ब्रॅकनेलचा विरोध होतो. इथंपर्यंत ही घटना या ॲक्टमध्ये गोष्टी दाखवलेल्या आहेत. धन्यवाद. या पुढचा भाग आपण नंतरच्या तासामध्ये चर्चा करू. सगळ्या गोष्टी एकत्र घेतल्या तर ते मोठं लेक्चर होईल आणि ते ऐकणंही कंटाळवाणं होईल. म्हणून आपण इथंपर्यंत या भागाची चर्चा थांबवू. धन्यवाद.